मित्रांनो, एज्युकेटर्स अकॅडमीमध्ये मी डॉक्टर अविनाश भांडारकर आपले स्वागत करतो। मागच्या तासामध्ये आपण संख्याशास्त्र म्हणजे काय आणि संख्याशास्त्राचे उपयोग कोणते याविषयीची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासली। त्यावरून एक गोष्ट आपल्या सर्वांच्या लक्षात आली का संख्याशास्त्र हे आपल्या जीवनाशी अत्यंत निगडित असं शास्त्र आहे। विशेषतः शिक्षकी पेशाची अत्यंत महत्त्वपूर्ण असं हे शास्त्र आहे। या शास्त्राचा अभ्यास प्रत्येक शिक्षकाने करायलाच पाहिजे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलं। आपल्याला या संख्याशास्त्राचा उपयोग का होतो याविषयी म्हणजे काय उपयोग होतो याविषयीची माहिती आपण मागच्या तासामध्ये घेतली। त्यामध्ये एक गोष्ट आपल्या असे लक्षात आली का आपल्याला विद्यार्थ्यांचे जे कच्चे प्राप्तांक असतात त्यावर आपल्याला प्रोसेसिंग करायची असते, संस्कार करायचे असतात आणि ते संस्कार करून कच्च्या प्राप्तांकाचं रूपांतर आपल्याला प्रमाणित प्राप्तांकामध्ये करायचं असतं। जसा कुंभार कच्चे मडके बाजारात कधीच विकायला आणत नाही, त्यावर प्रोसेसिंग करतो म्हणजे त्याला भाजतो आणि नंतर ते मडकं जसं खणखणीत होतं तसं आपले विद्यार्थी कलदाराप्रमाणे खणखणीत व्हावे यासाठी त्यांचं नेमकं स्थान कोणतं आहे हे आपल्याला जाणून घेण्यासाठी आपल्याला संख्याशास्त्राचा प्रामुख्याने उपयोग होतो। आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्याशास्त्रामधल्या काही मूलभूत संकल्पना आहेत, महत्त्वपूर्ण संकल्पना आहेत, त्याच्या व्याख्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत। आता त्यामधल्या आता आपल्याला काही महत्त्वपूर्ण संकल्पनांचा विचार करायचा आहे का कोणकोणत्या संकल्पना त्यातल्या महत्त्वाच्या आहेत। त्या संकल्पनांचा आपल्याला वापर आता पुढे जितकं आपण संख्याशास्त्र शिकणार आहोत त्या सगळ्या संख्याशास्त्रामध्ये याचा आपल्याला सगळ्यांना उपयोग होणार आहे। प्राप्तांक, प्राप्त अधिक अंक, प्राप्तांक विद्यार्थ्याला जे गुण प्राप्त होतात त्याला प्राप्तांक असं म्हणतात। इंग्रजीमध्ये याला आपण स्कोअर असं म्हणतो। इंग्रजीमध्ये आपण याला स्कोअर असं म्हणतो का विद्यार्थ्याने प्राप्त केलेले अंक म्हणजे प्राप्तांक। याचा वापर आपण आपल्या पूर्ण संख्याशास्त्राचे जितके आपण प्रकरणं शिकणार आहोत त्या सगळ्या प्रकरणामध्ये याचा उल्लेख असणार आहे। म्हणून विद्यार्थ्यांनी जे अंक प्राप्त केले असेल किंवा शैक्षणिक संशोधनाच्या बाबतीत विद्यार्थ्यांची जी काही स्कोअर आलेला असेल, जी माहिती असेल, आधारभूत माहिती असेल त्याला आपण प्राप्तांक असं म्हणतो। दुसरं महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे अखंडित श्रेणी आणि खंडित श्रेणी। आता सर्वात महत्त्वाची श्रेणी म्हणजे काय, हे जे प्राप्तांक आहेत, समजा आपल्याला संशोधनासाठी 600 विद्यार्थ्यांची आपल्याला माहिती संकलित करायची आहे। आपण सर्वेक्षण करतोय 600 विद्यार्थ्यांचं, तर 600 विद्यार्थ्यांना एक आपण प्रश्नावली दिली, त्यांना जे प्राप्त होणारे गुण आहेत तर म्हणजे आपल्याला 600 आकडे मिळणार आहेत, 600 आकडे मिळणार आहेत। ही आकड्यांची जी मालिका आहे त्याला आपण श्रेणी असं म्हणतो, त्याला आपण इंग्रजीमध्ये सिरीज असा शब्द वापरतो। किंवा वर्गामध्ये जेव्हा मी मूल्यमापन करतो, समजा माझ्या वर्गात 48 मुलं आहेत, 48 मुलांना मी गणिताचे एक प्रश्नपत्रिका दिली तर त्या 48 विद्यार्थ्यांना किती गुण प्राप्त झाले म्हणजे 48 आकडे आपल्याला प्राप्त होणार आहेत। हे 48 आकड्यांची जी मालिका आहे त्याला आपण श्रेणी असं म्हणतो। जसा पुष्पहार असतो त्याच्यामध्ये वेगवेगळे फुलं त्याच्यात गुंफलेली असतात। समजा एखाद्या मालेमध्ये समजा 35 फुलं असतील तर 35 फुलांची ती मालिका आहे। तसंच हे आपल्याला श्रेणीचा अर्थ असा आहे का त्या वर्गातील विद्यार्थी किती आहेत त्या विद्यार्थी संख्येनुसार तितके अंक आपल्याला प्राप्त होणार आहेत, तितक्या संख्या आपल्याला प्राप्त होणार आहेत, त्या संख्येला आपण श्रेणी असं म्हणतो, त्याच्या मालिकेला आपण श्रेणी असं म्हणतो। तर श्रेणी ह्या दोन प्रकारच्या आहेत, एक तर अखंडित श्रेणी आहे आणि दुसरी आहे खंडित श्रेणी। आता दोन्ही गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल। शब्दशः अर्थ जर लक्षात ठेवला तर हे तुमच्या अगदी लक्षात राहण्यासारखं आहे। अखंडित म्हणजे जिथं खंड नाही अशी श्रेणी म्हणजे अखंडित श्रेणी, ज्यामध्ये खंड नाही अशी श्रेणी म्हणजे अखंडित श्रेणी। आता उदाहरणार्थ पहा, एखाद्या श्रेणीचे सूक्ष्मातिसूक्ष्म भागामध्ये विभाजन करता येत असेल, एखाद्या श्रेणीचे सूक्ष्मातिसूक्ष्म भागामध्ये जर आपल्याला विभाजन करता येत असेल तर त्या श्रेणीला आपण अखंडित श्रेणी असं म्हणतो। त्याला काय म्हणतो, अखंडित श्रेणी। एखाद्या श्रेणीचे सूक्ष्मातिसूक्ष्म भागामध्ये विभाजन करता येत असेल। उदाहरणार्थ आपण जर काळ लक्षात घेतला, 100 वर्ष, 1 वर्ष, 365 दिवस ज्याला म्हणतो आपण, त्यानंतर 30 दिवसाचा महिना, त्यानंतर 24 तासाचा दिवस, त्यानंतर 60 मिनिटाचा तास, त्यानंतर आणखी आपण खाली जर आलो तर 60 सेकंदाचा 1 मिनिट,
मिली सेकंद, आणखी सूक्ष्माती भागामध्ये म्हणजे आपण 0.1, 0.01, 0.001, 0.001 म्हणजे आपण त्याचं अत्यंत सूक्ष्माती सूक्ष्म भागामध्ये विभाजन करू शकतो. जसं टन, क्विंटल, किलो, ग्रॅम, मिलीग्रॅम, नॅनोग्रॅम म्हणजे आपण सूक्ष्माती सूक्ष्म भागामध्ये त्याचं आपण काय करत गेलो आहे, विभाजन करत गेलो आहे. अशी जी श्रेणी असते त्याला आपण अखंडित श्रेणी म्हणतो. का कुठेच खंड नाही, अखंडपणे चाललेली श्रेणी असते त्याला आपण अखंडित श्रेणी असं म्हणतो. जसं आता आपण 1 ते 2, आता 1 मध्ये आपण 1.1, 1.2, 1.3 असं आपण त्याचं विभाजन केलं. त्यानंतर 1.1चं 1.01, 1.001 असं आपण त्याचं विभाजन करू शकतो. म्हणजे ती श्रेणी कशी झाली, अखंडित श्रेणी झाली. दुसरं आता लक्षात घेऊया आपण खंडित श्रेणी. समजा एखाद्या गावाचं पॉप्युलेशन 2152 आहे. त्या गावामध्ये एक मुलगा जन्मास आला तर त्या याची संख्या किती झाली, 2153 झाली. 4 लोकांचा मृत्यू झाला तर किती झाली, 2149. म्हणजे इथे आपल्याला काय लक्षात येतं का त्या गावाची संख्या ही 2149.5 किंवा 49.75 अशी होताना आपल्याला दिसत नाही. किंवा आपल्या वर्गामध्ये 40 विद्यार्थी आहेत, 2 विद्यार्थ्यांनी दाखला घेऊन गेलेत, वर्गात किती राहिलेत, 38 विद्यार्थी. आणि आपल्या वर्गामध्ये समजा 45 विद्यार्थी आहेत, आणखी 2 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, विद्यार्थी संख्या किती झाली, 47. परंतु 45.3 अशी संख्या आपल्या वर्गामध्ये कधीच नसते. म्हणजे अशा प्रकारची जी मालिका असते त्याला आपण खंडित श्रेणी असं म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण, खंडित श्रेणी असं म्हणतो, का ज्याच्यामध्ये खंड पडताना दिसतो. म्हणजे सूक्ष्माती सूक्ष्म भागामध्ये आपल्याला त्या श्रेणीचं वर्गीकरण करता येत नाही किंवा ती श्रेणी मांडता येत नाही, त्याला आपण खंडित श्रेणी असं म्हणतो. अखंडित श्रेणीमध्ये आपल्याला सूक्ष्माती सूक्ष्म भागामध्ये विभाजन करता येतं, खंडित श्रेणीमध्ये आपल्याला सूक्ष्माती सूक्ष्म भागामध्ये विभाजन करता येत नाही. आता यावरून आपल्याला वरवर पाहता असं लक्षात येते का आपल्या विद्यार्थ्यांना मिळालेले प्राप्तांक जे आहेत त्याची जी मालिका असते ती खंडित की अखंडित. आपल्याला वरवर पाहता असं वाटतं का ती खंडित श्रेणी आहे, परंतु ती अखंडित श्रेणी आहे. ती अखंडित श्रेणी आहे. का अखंडित श्रेणी आहे, आपल्या विद्यार्थ्यांना मिळालेले प्राप्तांक याचं सूक्ष्माती सूक्ष्म भागामध्ये विभाजन करता येतं, परंतु आपल्या गैरसोय होऊ नये म्हणून आपण त्याचं तसं विभाजन करत नाही. काही शाळांमध्ये 12.5 मार्क्स दिले जातात, काही शाळांमध्ये 12.75 असे सुद्धा मार्क्स देण्याची पद्धती आहे. म्हणजे पाव मार्क सुद्धा देण्याची काही काही शाळांमध्ये पद्धती आहे. पण अर्धा गुण मिळण्याची पद्धती तर सर्वसामान्य सगळ्या शाळांमध्ये आपल्याला दिसून येते. म्हणजे अर्धा गुण सुद्धा आपण शाळेमध्ये देतो एखाद्याला. समजा 2 मार्काचा जर एखादा प्रश्न असेल आणि त्याचं थोडंफार काही चुकलं असेल तर आपण त्याला 1.5 मार्क देतो, म्हणजेच अर्धा मार्क त्याला देण्याची पद्धती आहे. अशी आपली प्राप्तांकाची श्रेणी असते, म्हणून ती अखंडित श्रेणी आहे, खंडित नाही. आपल्या विद्यार्थ्यांना प्राप्त होणारे जे गुण आहेत त्याची श्रेणी ही अखंडित श्रेणी आहे. आता नंतर लक्षात घेऊ आपण वर्गांतरे, ज्याला इंग्रजीमध्ये क्लास इंटरवल्स असं म्हटलं जातं. आता क्लास इंटरवल्स म्हणजे नेमकं काय आपण लक्षात घेऊया. जसं आता इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 विद्यार्थी आहेत. आता या 12 विद्यार्थ्यांना मिळालेले जे गुण आहेत हे इथं लिहिलेले आहेत. 12 विद्यार्थ्यांना मिळालेले गुण आहेत. ही साधारणतः 50 गुणांची प्रश्नपत्रिका असावी, त्यावरून या 12 विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांची ही संख्या आपल्याला मिळाली. ही आहे संपूर्ण श्रेणी. ही काय श्रेणी, ज्याला आपण म्हटलं गुणांची मालिका, त्याला आपण श्रेणी म्हणतो. याचं जेव्हा आपण एका विशिष्ट गटानुसार, सजातीय अंकानुसार किंवा समान अंकानुसार आपण त्याचं वर्गीकरण करतो आणि त्याचे गट तयार करतो. हे गट तयार केलेत आपण 40, 44, 35, 39, 30, 34, 25, 29 हे जे गट तयार केले, या प्रत्येक गटास आपण वर्गांतर असं म्हणतो. मिळालेल्याचे आपण काय केले, गट तयार केले, त्याला काय म्हणतो आपण, वर्गांतर असं म्हणतो. हे वर्गांतर दिलेले आहेत आपण, याला वर्गांतर म्हणतो आपण. म्हणजे हे जे गुण प्राप्त झाले, आता हे मी पुढे सांगतोय तुम्हाला आणखीन. वर्गांतर लांबी म्हणजे काय, वारंवारिता म्हणजे काय हे पण तुम्हाला सांगतोय. वर्गांतराचा अर्थ असा आहे का आपल्याला ही इतके जे अंक आहेत हे फक्त आपल्याला या स्वरूपात प्राप्त झालेले आहेत.
आता बघा कसं काढले आहेत आपण. आता हे वारंवारिता कशी काढली आहे हे सांगतो पहिल्यांदा तुम्हाला, नंतर मी वर्गांतर लांबी सांगतोय तुम्हाला. वारंवारिता म्हणजे काय, एखाद्या श्रेणीमध्ये वारंवार येणारा अंक. वारंवारिता शब्द लक्षात घ्या, शब्दशार्थ लक्षात घ्या. एखाद्या मालिकेत वारंवार येणारा शब्द त्याला आपण वारंवारिता म्हणतो. हा स्मॉल एफनी डिनोट केला जातो, हा स्मॉल एफनी डिनोट केला जातो. आता ते काढायची कशी, तर जशी आता ही मालिका आहे आपल्याजवळ. आता याच्यामध्ये 40 ते 44 या दरम्यान असलेले गुण याचा विचार आपल्याला करायचा जाते. म्हणजे 40 ते 44 मध्ये गुण मिळवणारे, वारंवार गुण मिळवणारे विद्यार्थी किती आहेत, 2. जसं 30 ते 34 मध्ये 5 विद्यार्थी आहेत, 1 2 3 4 आणि ही 5वी. अशा पद्धतीने आपण याच्या टॅलीज तयार करतो. म्हणजे वर्गांतर तयार केल्यानंतर त्यावर आपण या विद्यार्थ्यांना प्राप्त झालेले जे गुण आहेत, म्हणजे त्याची वारंवारिता लक्षात घेऊन आपण इथे टॅली मार्क्स करत असतो. यावरून तुमच्या लक्षात येईल, जसं आता इथे म्हटलं आहे 35 ते 39, याच्यामध्ये 3 विद्यार्थी आहेत, तर 35 ते 39 गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, 3 आहे. म्हणजेच वारंवारितेचा अर्थ असा आहे का या श्रेणीमध्ये वारंवार येणारा जो अंक आहे त्याला आपण वारंवारिता असं म्हणतो. इंग्रजीमध्ये फ्रिक्वेन्सी असा शब्द प्रयोग केला जातो, म्हणून याला स्मॉल एफने डिनोट केलं जातं. वर्गांतरे काढल्यानंतर आपल्याला त्याची वारंवारिता काढता येते. तुम्हाला बऱ्याचदा परीक्षेमध्ये जेव्हा विचार करतो आपण, तेव्हा हे फक्त क्लास इंटरवल्स आणि फ्रिक्वेन्सी दिलेली असते, त्यावरून तुम्हाला पुढचे गणित हे सोडवायचे असते. आता यावरून तुमच्या लक्षात आलं असेल का वारंवारिता, क्लास इंटरवल्स म्हणजे काय आणि वारंवारिता म्हणजे काय. म्हणजे आपल्याला जेव्हा हे प्राप्तांकाची मालिका दिलेली असते, त्या मालिकेत वारंवार येणारा अंक लक्षात घेऊन त्याची आपण इथं फ्रिक्वेन्सी नोंद करत असतो आणि याचे आपण विशिष्ट जे गट पाडलेले आहेत त्या गटाला आपण क्लास इंटरवल्स असं आपण म्हणतो. आता आणखी एक याच्यातलं महत्त्वाची व्याख्या संकल्पना राहिलेली आहे, ज्याला आपण वर्गांतर लांबी असं म्हणतो. वर्गांतर लांबी असं म्हणतो. शब्दशः अर्थ लक्षात घ्या, हे वर्गांतर आहेत, या वर्गांतराची लांबी किती, वर्गांतर लांबी. शब्दशः अर्थ जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्ही विसरणारच नाही. आता बघा, आपण समजा एका रेषेवर जर असे आकडे घेतले 0 1 2 3. आता जेव्हा आपण याचं आणखी सूक्ष्म भागात वर्गीकरण केलंय तर हे 10 रेषा येतील, मध्ये मध्ये 0.5 येईल, त्यानंतर इकडे इथे 1.5 येईल, इथे 1.5 येईल. या 1.5चा अर्थ असा आहे 1.5. इथे जसं 2.5 म्हणजे 2 ते 3च्या दरम्यान 10 रेषा ज्या आहेत, मधोमध येणारा भाग म्हणजे 2.5. आता वर्गांतर लांबी काढताना आपल्याला बऱ्याचदा विचार करावा लागतो, वर्गांतर लांबी म्हणजे काय आपण लक्षात घेऊया. आता इथे 40 आणि 44 या दरम्यान वरवर पाहता आपल्याला 2 मधली लांबी फक्त 4 ची दिसते. का याच्यामध्ये फक्त 4चा फरक आहे असं लक्षात येते. तेव्हा 44 वजा 40 जर केले आपण तर 4 आपल्याला प्राप्त होतील. इथं उलट 39 वजा 35 केले तर आपल्याला 4 लक्षात येईल फक्त. परंतु वर्गांतर लांबी जेव्हा काढतो आपण, वर्गांतर लांबी बरोबर उच्चतम मर्यादा वजा निम्न मर्यादा. आता लक्षात घ्या हे कसं काढलंय, उच्चतम मर्यादा वजा निम्न मर्यादा. आता हा जो 1 आहे, हा याची मर्यादा कुठपर्यंत आहे, 1.5 पर्यंत आहे. या 2ची निम्नतम मर्यादा किती आहे, 1.5 पासून हा सुरू होतो, हा 2.5 पर्यंत इथं याची मर्यादा आहे. म्हणजे या 2ची जेव्हा आपण मर्यादेचा विचार करतो तेव्हा ती सुरू होते 1.5 पासून आणि ती संपते 2.5 पर्यंत. म्हणजेच आपण परीक्षेमध्ये जर आपल्याला 49.5 गुण मिळाले असेल तर आपण त्याला काय गृहीत धरतो, 50 गृहीत धरतो. पण 49.4 जर गुण प्राप्त झाले असेल तर त्याला आपण 49च गृहीत धरतो, कारण ते या लिमिटच्या आतमध्ये आहे, या लिमिटच्या आतमध्ये आहे. 4 जर असेल तर, पण 5 असेल तर ती या लिमिटमध्ये येते. म्हणजेच या 2ची मर्यादा, निम्नतम मर्यादा ही 1.5 आहे आणि उच्चतम मर्यादा ही 2.5 आहे. आता इथे जर आपण लक्षात घेतलं, आता इथं निम्नतम मर्यादा किती आहे, 39.5 आणि उच्चतम मर्यादा किती आहे, 44.5. म्हणजेच आपल्याला या फॉर्म्युल्यानुसार उच्चतम मर्यादा वजा निम्नतम मर्यादा, उच्चतम मर्यादा किती आहे, 44.5 वजा 39.5 बरोबर हे इथे 5.
म्हणजेच या दोन मधलं प्रत्यक्ष अंतर किती आहे? संख्याशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर या दोन मधलं अंतर 5 आहे. म्हणजेच वर्गांतर लांबी म्हणजेच या वर्गांतराची लांबी किती आहे, कुठपासून कुठपर्यंत मर्यादा आहे, निम्नतम मर्यादेपासून उच्चतम मर्यादेपर्यंत किती आहे ते येते आपल्याला प्रत्यक्षदर्शी आपण पाहिलं. मॅथमॅटिक्सच्या दृष्टिकोनातून, संख्याशास्त्राच्या दृष्टिकोनातून जेव्हा पाहतो तेव्हा 5, पण आपल्याला दिसताना मात्र असं दिसतं. याची नेहमी चूक आपल्या विद्यार्थ्यांकडून होत असते. म्हणून आपल्याला ही निम्नतम मर्यादा काय आणि उच्चतम मर्यादा काय ही गोष्ट समजून घेणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे जेव्हा आपल्याला क्लास इंटरव्हल्स दिलेले असतात तेव्हा क्लास इंटरव्हल्समध्ये जी कोणत्या आकड्याची तुम्ही घ्याल, समजा याच्यातली कोणत्या आकड्याचं जर घेतलं, समजा या गटाचं जरी घेतलं तर याची उच्चतम मर्यादा आहे 29.5 आणि निम्नतम मर्यादा आहे 24.5. म्हणजे 29.5 मधून 24.5 वजा केले तरी आपल्याला वर्गांतर लांबी ही 5 मिळणार आहे. म्हणजेच वर्गांतर लांबी काढताना त्या वर्गांतरातील उच्चतम मर्यादा किती आणि निम्नतम मर्यादा किती, हायर लिमिट मायनस लोअर लिमिट इक्वल टू ज्याला आपण वर्गांतर लांबी असं म्हणतो. अशी हे महत्त्वाच्या संकल्पना यामधल्या आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल टेंडन्सी म्हणजे काय त्याबद्दलची माहिती, केंद्रीय प्रवृत्ती आणि केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे कोणती याविषयीची माहिती आपण पुढच्या याच्यामध्ये अभ्यासणार आहोत. आशा आहे का आतापर्यंत आपण संख्याशास्त्रामधल्या ज्या मूलभूत बाबी आहेत त्या मूलभूत बाबींचं आकलन आपल्या सर्वांना झालं असावं. विशेषतः शैक्षणिक मूल्यमापनासाठी आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं शैक्षणिक संशोधनासाठी आपल्याला ह्या सगळ्या मूलभूत संकल्पना समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर ही गोष्ट समजली नसेल तर तुम्ही व्हिडिओ हा पुन्हा रिव्हर्स करून बघू शकता आणि जितक्या वेळ तुम्ही बघाल तितक्या वेळेस तुमचं ह्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या सगळ्या क्लिअर झाल्या असतील तर पुढचं संख्याशास्त्र शिकणं आपल्याला अत्यंत सुलभ होणार आहे. आतापर्यंत तुम्ही हा सगळा संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहिला त्याबद्दल आपले शतशः आभार. नमस्कार.